Okay, so have a very nice morning, students. So after learning the basics of this syllabus, we have taken idea of 5 chapters in biochemistry. So today we are going to start the first chapter, that is basic biochemistry. So whatever biomolecules, 4 biomolecules you are going to learn in 4 chapters, in next 4 chapters, protein, carbohydrate, lipid and enzymes. Okay. So before going to start anything else regarding with this biomolecule, just have a look on the basics and the general outline of the biochemistry, with the help of which you can understand the, you know, the bonding pattern and the molecular structure, the chemical structure of the protein, carbohydrate, lipid and all these things. Okay. So we are learning here in this first chapter basics of the biochemistry. There are 5 to 6 points are there. The first point of the first chapter means 1.1. First one is for chapter 1 and the second one is the point number 1. So this is the first day of the first chapter of the first point, that is the bonds, in which we are going to learn the different types of bonds like ionic, covalent, non-covalent bonds. Non-covalent bonds, for example, hydrogen bond, hydrophobic bond, electrostatic attractions and van der Waal forces. Okay, and their functions in biomolecules. Especially being the student of the zoology, you must, you know, connect this chapter with the biology or with zoology, right? So first of all, let me tell you, what do you mean by bonds? Can anybody tell me the definition of bond? A chemical bond especially is a lasting attraction between atoms that enables the formation of chemical compounds. Okay, chemical compound madhe lasting tikun rahanara attraction manje kay ahe, don atom cha madlo. Okay, oxygen hydrogen asel ta hydrogen bond asto, hydrogen shi kunihi bond kelo attach zala tar tyala kay manaycha, hydrogen bond ahe. परंतु तो नॉन कोवेलेंट आहे. ओके, म्हणजे त्यामध्ये एवढी स्ट्रेंथ नसते हायड्रोजन बॉन्ड मध्ये असेल किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन मध्ये असेल किंवा वंडरवॉल फोर्सेस मध्ये असेल. ओके, हे वीक बॉन्ड आहेत. आणि दोन जे स्ट्रॉंग बॉन्ड आहेत, जसं ज्याचा उल्लेख मी काल केला, आयोनिक बॉन्ड आणि कोवॅलेंट बॉन्ड. ओके, हे जे दोन बॉन्ड आहेत, ते दोन बॉन्ड्स स्ट्रॉंगर आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण आज डिटेलमध्ये शिकणार आहोत. द टाइप्स ऑफ बॉन्ड्स, फर्स्ट ऑफ ऑल द कोवॅलेंट बॉन्ड्स which share the electrons. Okay, an ionic bond which transfers the electrons. Okay, so electron point of view, what they do with electrons? Okay, how do they deal with electrons? So it makes that bond either covalent or ionic. Okay, if manje the electrons deal kase kartat, don atom ahet A and B kima X and Y, are you getting? तर ए चा इलेक्ट्रॉन आणि बी चा इलेक्ट्रॉन ते शेअर होतात का ए चा इलेक्ट्रॉन पूर्ण बी ला जातो किंवा बी चा इलेक्ट्रॉन पूर्ण ए ला जातो. जर पूर्ण तो इलेक्ट्रॉन म्हणजे शेअर न होता ए चा ए कडून काय होतो तो पूर्ण अपलिफ्ट होऊन, ओके, तिथून रिलीज होऊन जर बी कडे जात असेल तर त्यांच्या मध्ये कोणता बॉन्ड तयार झालेला आहे? आयोनिक बॉन्ड. आणि दोघांचं ऑक्टेट पूर्ण होतं त्यामुळं, याच्याकडे एक आल्यामुळं याच्यामधून एक गेल्यामुळं आणि त्याच्या याच्याकडं एक आल्यामुळं दोघांचंही ऑक्टेट पूर्ण होतं आणि त्यामुळे जे आहे आयनिक बॉन्ड त्यांच्यामध्ये तयार होतं, राईट. कोवॅलेंट बॉन्ड मध्ये काय असतं की दोन्ही ए आणि बी असेल, सपोज ऍटम्स किंवा एक्स आणि वाय असेल, तर दोन्हीचा एक एक इलेक्ट्रॉन दोन्ही काय करतात, ऍटम्स शेअर करतात. सो हाऊ डू दे डील विथ इलेक्ट्रॉन्स, व्हॉट दे डू विथ इलेक्ट्रॉन्स, त्याच्यावर काय आहे कोवॅलेंट बॉन्ड किंवा आयनिक बॉन्ड हे तयार होत असतात. इफ दे शेअर देअर इलेक्ट्रॉन्स तर कोवॅलेंट बॉन्ड तयार होतो, इफ दे ट्रान्सफर देअर इलेक्ट्रॉन्स आयनिक बॉन्ड तयार होतो. इज इट क्लिअर? सो बॉन्ड्स दॅट इन्व्हॉल्व द शेअरिंग ऑफ अ पेअर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स. व्हॅलेन्स म्हणजे काय आहे? त्यांचे लास्ट ऍटॉमिक ऑर्बिटल मधलं जे ऍटम्स इलेक्ट्रॉन्स आहेत त्या दोन ऍटमच्या, त्यांची शेअरिंग. ओके, महत्वाचं म्हणजे कोणता इलेक्ट्रॉन शेअर केला जातो तेही महत्वाचं आहे. आणि आयनिक बॉन्ड म्हणजे काय? बॉन्ड इन विच वन ऑर मोर इलेक्ट्रॉन, एक किंवा दोन. आता याच्यामध्ये 8+2 असतील तर दोन इलेक्ट्रॉन गेले तरी चालतील, त्याच्याकडे लास्ट ऍटॉमिक ऑर्बिटल मध्ये 6 असतील तर याचा ऑक्टेट पूर्ण करण्यासाठी अजून किती लागतील? 2 इलेक्ट्रॉन लागतील. आणि याचं ऑलरेडी पेनल्टिमेट शेल मध्ये म्हणजे सेकंड लास्ट मध्ये 8 ऑलरेडी आहेत पण बाहेर 2 आहेत, याला 2 गरज आहे. ह्यानं 2 मायनस केले आणि त्यांना 2 ऍड करून घेतले तर दोघांचे ऑक्टेट पूर्ण होईल, राईट.
त्यामुळं त्याचं पेनल्टीमेट शेल अल्टिमेट होईल मग, कारण दोन इलेक्ट्रॉन गेल्यानंतर आणि याच्या सहा मध्ये प्लस टू ऍड केल्यामुळे याचंही जे आहे आयन ऑक्टेट पूर्ण होईल आणि त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार होईल. अँड दॅट लास्टिंग अट्रॅक्शन बिटवीन टू अट्रॅक्शन इज कॉल्ड ऍज केमिकल बॉन्ड. तर दोन टाईपचे आपण डेफिनेशन आपण बघितलेलं आहे. ओके, सो बॉन्ड इन विच वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स फ्रॉम वन ऍटम आर रिमूव्ड अँड अटॅच्ड टू अनदर ऍटम रिझल्टिंग इन पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह आयन्स विच अट्रॅक्ट इच अदर. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? So after getting introduced with the definitions of the covalent and ionic bond, just have a look on now the actual, means I will show you the examples of the covalent bonds, and some more bonds are also have been given in your first point, that is the metallic bonds, hydrogen bonding. Okay, so metallic bonding bonds are is the force of attraction between valence electrons and the metal atoms. Okay, so this should also be understood. And baka mhanje don ashe ahet atoms kithe metal atoms ahet, tumhi ata baghitle metals kasha kontya yacha madhe astat, periodic table sudha apan yamadhe baghnar ahot. Baka biochemistry ahe, biology matlab mhanje etoy ka awaz ite चालू झालं का? यू कॅनॉट मिनिमाइज. हा येतोय ना? यस ओके. स्क्रीन दिसते का? हा कट करावं लागेल थोडं, टाकता कालचं व्हिडिओ तयार केला केले बघा. हा दिसतंय का स्क्रीन? दिसतंय का? ओके चला पुढे. यस सर. यस, हायड्रोजन बॉन्डिंग इट इज द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अ हायड्रोजन ऍटम इन वन मॉलिक्युल अँड अ स्मॉल ऍटम. बघा आपण कोवॅलेंट आणि आयोनिक बघतच आहोत, पण नॉन कोवॅलेंट बॉन्ड लाईक हायड्रोजन बॉन्ड, हायड्रोफोबिक बॉन्ड, इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन आणि काय आहे वंडरवॉल फोर्सेस, असे चार टाइपचे बॉन्ड सुद्धा आपण शिकणार आहोत. आता त्यातला हायड्रोजन बॉन्ड जो आहे तो सुद्धा आपण बघणार आहोत. आता डीएनए मध्ये तर जे आहेत हे बॉन्ड्स तुम्हाला मिळतात. ओके, त्याच्यामध्ये तर तुम्हाला फॉस्फोडायस्टर बॉन्ड सुद्धा मिळतो, ग्लायकोसाइडिक बॉन्ड सुद्धा मिळतो. तर दोन मोनोसॅक्राइड मधला जो म्हणजे मोनोसॅक्राइडची जो अटॅच होतो, ओके, त्याच्यामध्ये ग्लायकोसाइडिक बॉन्ड तयार होतो. दोन अमिनो ऍसिड मध्ये पेप्टाइड बॉन्ड तयार होतो, बरोबर आहे. लिपिड मॉलिक्युल्स मध्ये तर इस्टर बॉन्ड वगैरे असतात आणि फॉस्फरस आणि याच्यामध्ये फॉस्फोडायस्टर बॉन्ड असतो नेक्स्ट न्यूक्लियोटाइड मध्ये, बरोबर आहे. डीएनएच्या तर हे वेगवेगळ्या टाईपचे बॉन्ड्स आहेत आपल्या म्हणजे बॉडीमध्ये, वेगवेगळ्या स्ट्रक्चर्स मध्ये ते मिळतात, राईट. आता हायड्रोजन बॉन्ड म्हणजे काय? एक तरी ऍटम मध्ये हायड्रोजन असायला पाहिजे, म्हणजे हायड्रोजनचं ऑक्सिजनशी बॉन्डिंग, हायड्रोजनचं नायट्रोजनशी, हायड्रोजनचं कार्बनशी. इज इट क्लिअर? म्हणजे हायड्रोजनचं हायड्रोजनशी, ओके, कार्बनचं हायड्रोजनशी नाही, हायड्रोजन ऑक्सिजन, हायड्रोजन नायट्रोजन, ओके, हायड्रोजन आणि हायड्रोजन यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग होते. इट इज अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन अ हायड्रोजन ऍटम ऍट लिस्ट इन वन मॉलिक्युल अँड अ स्मॉल ऍटम ऑफ हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी दुसरीकडे असले पाहिजे, हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इन अनदर मॉलिक्युल. ओके, त्यानंतर पुढे बघूया कोवॅलंट बॉन्ड. कोवॅलंट बॉन्डिंग कॅन बी व्हिज्युअलाइज विथ द एड ऑफ लेविस डायग्राम कडून. लेविस डायग्राम आहे बघा, आता पुढे दाखवतो मी. यामध्ये हायड्रोजन हायड्रोजन मध्ये एक जो लोन पेअर म्हणजे जो एकच असतो, आपण म्हणूया लोन पेअर ना, एक इलेक्ट्रॉन असतो त्याच्या ऍटॉमिक नंबर, त्याचा एक आहे ऍटॉमिक मास सुद्धा एक आहे तुम्हाला माहित आहे. ओके, तर एक आणि एक दोन हायड्रोजन मध्ये कोवॅलंट बॉन्ड तयार होतो, फॉर्मिंग कोवॅलंट बॉन्ड. ओके, कारण एक एक इलेक्ट्रॉन त्यांनी शेअर केलाय, तिथे शेअर केलाय, तिथे तुम्ही बघाल तर शेअर केलेला आहे. आणि यामध्ये काय होतो सीएल सीएल मध्ये, यामध्ये सुद्धा एक एक इलेक्ट्रॉन जो आहे, सात इलेक्ट्रॉन असतात ना त्याच्या लास्ट टाइम ऍटॉमिक ऑर्बिटल मध्ये, 1 2 3 4 5 6 7, त्याच्यामध्ये बी सात, त्यामुळे एक एक इलेक्ट्रॉन केला शेअर तर दोघांची आठ आठ इलेक्ट्रॉन झाले, म्हणजे ऑक्टेट पूर्ण झालं, तर हे कोवॅलेंट बॉन्ड झालं, बरोबर आहे. आता एच सी एल मध्ये सुद्धा काय होतं,
सेम. एकतर ड्युप्लेट पूर्ण झालं पाहिजे किंवा ऑक्टेट पूर्ण झालं पाहिजे. ड्युप्लेट किंवा ऑक्टेट, समजतंय का? ड्युप्लेट मध्ये दोन इलेक्ट्रॉन्स आले आणि ऑक्टेट मध्ये किती आले? आठ. म्हणजे त्यांचं ते स्टेबल होतात. स्टेबिलिटीसाठी महत्वाचं आहे. का हे बॉन्डिंग करतात? बिकॉज इन ऑर्डर टू गेट द स्टेबिलिटी, ओके, टू बी स्टेबल इन, नाहीतर ते केमिकली रिएक्टिव्ह असतात. फाईन. हाऊ डज दिस शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स अफेक्ट द स्ट्रक्चर अँड द प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्स? आता शेअरिंग केल्यामुळे काय होतं बघा, महत्वाचं कोव्हॅलेंट बॉन्डचं बद्दल आपल्याला महत्व जाणून घ्यायचंय. ज्यांच्यामध्ये शेअरिंग होतं त्यातला एक इलेक्ट्रॉन निगेटिव्ह जर असेल दुसऱ्यापेक्षा, तर इलेक्ट्रॉन त्याच्याकडे जास्त शेअर होतो, कलतो, त्याच्याकडे जास्त असं इन्क्लाइन होतो. हॅलो, काय होत? मला इथं वर ते पट्टीच दिसली नाही झूमची पॉवर पॉइंट मध्ये. असे खाली वळायला येत ना ते? हॅलो, इज एव्हरीथिंग क्लिअर? ऑडिओ व्हिडिओ स्क्रीन स्क्रीन शेअर करा ना सर, दिसत नाही असं झालंय. बरं, आवाज येतोय का फक्त माझा? आवाज येतोय का माझा? हो, आवाज येतोय. आणि व्हिडिओ सुद्धा दिसतोय का? यस सर. ओके, फक्त स्क्रीन. अच्छा, स्क्रीन शेअर करा जरा. खरात प्रियंका आहे, तुषार सोळसी, अमोल डांगे, कटकर वैशाली, प्रतीक गोरडे, सय्यद अक्सा. ओके, सॉरी, आता स्क्रीन शेअर करतो. आले का आता? आले असेल बघा. हा, आली का स्क्रीन आता? आली आली. हा, अगोदरच बोलायचं ना मग, तोपर्यंत माझं 5 मिनिटाचं आता मला कट कर, डिलीट करावं लागतं. ओके, कोव्हॅलेंट बघ, कुठपर्यंत तुम्ही बघितलं होतं? हे केमिकल बॉन्ड बघितलं होतं का? लेविसचं, लेविस डायग्रामचं हे बघितलं होतं ना? अदर टाइप्स ऑफ बॉन्ड्स बघितलं होतं का? अनम्यूट केलेलं मी एक दोघाला. हे बघितलेलं होतं का, अदर टाइप्स ऑफ बॉन्ड्स? यस सर. हा, ठीक आहे. हे बघितलं होतं का, कोव्हॅलेंट बॉन्ड्स? म्हणजे लेविस डायग्रामचं नव्हतं. ओके, सो कोव्हॅलेंट बॉन्डिंग आता आपल्याला व्हिज्युअलाइज, म्हणजे विथ द हेल्प ऑफ पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन आपल्याला हे शिकायचं. डेफिनेशन तर आपण बघितलेले आहेत कोव्हॅलेंट बॉन्ड अँड आयनिक बॉन्डचे. नाव, इन ऑर्डर टू गेट द कम्प्लीट ऍब्सोल्यूट अँड एंटायर आयडिया अबाउट द आयनिक अँड कोव्हॅलेंट बॉन्ड, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू यू नो स्टडी इट विथ द पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन. सो हॅव अ लुक ऑन इट्स दिस डायग्राम, दॅट टू हायड्रोजन ऍटम्स फॉर्म द कोव्हॅलेंट बॉन्ड इन बिटवीन देम. ओके, बिकॉज देअर वन वन इलेक्ट्रॉन गेट शेअर्ड विथ इच अदर, त्यातलं एक एक इलेक्ट्रॉन. कारण इन ऑर्डर टू गेट द स्टेबिलिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर ऍटम, इदर डुप्लेट ऑर ऑक्टेट हॅज टू बी कम्प्लीटेड. एकतर डुप्लेट कम्प्लीट झालं पाहिजे किंवा ऑक्टेट. आता हायड्रोजनचं डुप्लेट कम्प्लीट होण्यासाठी जर त्याच्याकडे एक इलेक्ट्रॉन आहे, देन इच हायड्रोजन ऍटम नीड्स वन इलेक्ट्रॉन. तर दोन्ही हायड्रोजनला एका इलेक्ट्रॉनची गरज आहे त्यांचं डुप्लेट पूर्ण करण्यासाठी. दॅट्स वाय जर त्यांनी शेअरिंग केलं, माझा इलेक्ट्रॉन तू शेअर कर, तुझा मी एक शेअर करतो, देन वी टुगेदर बोथ ऑफ वी कॅन कम्प्लीट आर डुप्लेट. त्यामुळं हे जे शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन आहे, बिकॉज ऑफ विच द कोव्हॅलेंट बॉन्ड कॅन बी फॉर्म, राईट? सो क्लोरीन मध्ये सुद्धा बघा, ऑक्टेट पूर्ण होतं यांच्यामध्ये. आता फक्त हायड्रोजन मध्ये डुप्लेट पूर्ण होतं, बाकीच्या सगळ्यामध्ये ऑक्टेट पूर्ण करावं लागतं. ओके, आता क्लोरीन क्लोरीन जे आहे त्याच्या लास्ट ऍटॉमिक ऑर्बिटल मध्ये 7 इलेक्ट्रॉन असतात. 17 ऍटॉमिक नंबर आहे, बरोबर आहे? 2, 8, 7. ओके, 2 डुप्लेट, त्यानंतर 8 नंतर तो ऍटॉमिक ऑर्बिटल चेंज होईल आणि परत 7, राईट? 2, 8, 7. तर 7 इलेक्ट्रॉन आहेत, म्हणजे 1 इलेक्ट्रॉन इज रिक्वायर्ड फॉर क्लोरीन. तर त्यांच्यामध्ये सुद्धा काय होतं, शेअरिंग होतं आणि कोव्हॅलेंट बॉन्ड तयार होतो. त्यानंतर HCl, त्यांच्यामध्ये सुद्धा काय आहे, एक एक इलेक्ट्रॉनची गरज आहे. कारण
हायड्रोजनला पण महत्वाचं बघायचं ध्यानात घ्या, हायड्रोजनला त्याचं डुप्लेट पूर्ण करायचं आहे आणि क्लोरीनला त्याचं ऑक्टेट पूर्ण करायचं आहे. ओके, दॅट्स वाय दोघांचंही यामध्ये काय होईल, शेअरिंग होईल आणि शेअरिंग होऊन HCl मध्ये तो बॉन्ड तयार होईल. HCl मध्ये कोणता बॉन्ड आहे, कोव्हॅलेंट बॉन्ड. ClCl मध्ये सुद्धा कोणता आहे, कोव्हॅलेंट बॉन्ड. आणि HCl मध्ये सुद्धा काय आहे, कोव्हॅलेंट बॉन्ड. पण महत्वाची गंमत अशी यामध्ये की HCl मध्ये जो कोव्हॅलेंट बॉन्ड आहे दोन्ही दोघांनीही इलेक्ट्रॉन शेअर केलाय, पण इलेक्ट्रॉन जास्त झुकलाय कोणाकडे, दॅट इलेक्ट्रॉन इज इन्क्लाइंड मोर टुवर्ड्स क्लोरीन बिकॉज क्लोरीन इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह. क्लोरीन इज मोर इलेक्ट्रो निगेटिव्ह दॅन हायड्रोजन, कळलं का नाही. अँड हायड्रोजन इज इलेक्ट्रो पॉझिटिव्ह ऍटम एज कम्पेअर टू क्लोरीन. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल. बघा आता तो कसा झुकला आहे तो आपण बघूया. सो हाऊ डज द शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स अफेक्ट द स्ट्रक्चर ऑफ अँड प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्स. यातला हे समजून घेण्यासाठी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी अगोदर समजून घ्या. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी म्हणजे द एक्सटेंट ऑफ शेअरिंग, म्हणजे मर्यादा ऑफ शेअरिंग, म्हणजे किती पातळीपर्यंत शेअरिंग करू ऑफ इलेक्ट्रॉन्स बिटवीन द ऍटम्स इन अ मॉलिक्युल इज डिपेंडेंट ऑन द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीवर डिपेंड आहे एक्सटेंट ऑफ शेअरिंग. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज द एबिलिटी टू ऑफ इच ऍटम इन अ केमिकल बॉन्ड टू अट्रॅक्ट इलेक्ट्रॉन्स टुवर्ड्स इट. ओके, तर प्रत्येक ऍटमची ऍबिलिटी आहे इलेक्ट्रॉनला अट्रॅक्ट करण्याची. तर एक हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम असा आणि एक हायली इलेक्ट्रो पॉझिटिव्ह ऍटम असेल, आणि दोघांमध्ये इलेक्ट्रॉन शेअर होतोय, कोव्हॅलेंट बॉन्ड तयार होतोय. तर इलेक्ट्रॉन इन्क्लाइन कोणाकडे होईल जास्त, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इवन द दे आर शेअरिंग इलेक्ट्रॉन्स, जरी ते इलेक्ट्रॉन शेअर करत असतील तरी ते दोन्ही इलेक्ट्रॉन शेअर केलेले इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम म्हणजे सीएल कडे जास्त असतील. ओके, सो दिस अफेक्ट्स अ सबस्टन्स पोलॅरिटी अँड इंटरॅक्शन विथ इच सबस्टन्स. रिकॉल, बघा प्रत्येक ऍटमला, इच ऍटम हॅज इट्स ओन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू, म्हणजे स्मॉल ई कॅपिटल व्ही इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू असते. आता इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू ज्याच्याकडे जास्त आहे, द हायर द इलेक्ट्रोनिगेटिव्ह व्हॅल्यू. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू जेवढी जास्त असेल, दी हायर द टेंडन्सी ऑफ द ऍटम टू अट्रॅक्ट इलेक्ट्रॉन्स टुवर्ड्स इट. ओके, तर त्या ऍटमची, ज्या ऍटमचं इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे त्याच्याकडे इलेक्ट्रॉन तो जास्त. हा हॅलो, अरे ते मोबाईल डेटावर काय होतं माहितीये का, कनेक्शन थोडस माझं जायला लागलंय, आपण थोडस नंतरच घेऊ वाटतं मला. आता इथलं बी चालू नाहीये ना, वायफाय सध्याच प्रॉब्लेम आहे. आपण कसंही करून आज हे कम्प्लीट करूया. ठीक आहे, आता दिसतंय का एव्हीएस, कोणीतरी एकाने बोला एव्हीएस. ऑडिओ व्हिडिओ स्क्रीन एव्हीएस तिन्ही दिसतात का? अच्छा, स्क्रीन दिसत नसेल ना, स्क्रीन नाही दिसत. थोडा प्रॉब्लेम आज आलेला आहे बरं का, असं येणार नाही. आता हळूहळू आपण काय करूया याला चांगलं. मॉडिफाय करूया. ठीक आहे, ओके, ठीक आहे. आता हे काय होतो, आपण दायर द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू, द हायर द टेंडन्सी ऑफ द ऍटम टू अट्रॅक्ट इलेक्ट्रॉन टुवर्ड्स इट. तर क्लोरीनचं जास्त असेल इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हायड्रोजन पेक्षा, त्यामुळे इलेक्ट्रॉन त्याच्याकडे जास्त इन्क्लाइन झालेले असतील, म्हणजे कल इलेक्ट्रॉन त्यांच्याकडे जास्त असेल. इन द केस ऑफ H2O2 अँड N2 देअर इज इक्वल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन, कारण दोन हायड्रोजन आहेत, दोन्ही सेम आहेत, इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहेत. ऑक्सिजन ऑक्सिजन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इलेक्ट्रोनिगेटिव्ह जरी असले तरी दोन्हीही इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहेत, सेम आहे. तर जो डिफरन्स आहे ना, तो डिफरन्स नाही ना,
आर यू गेटिंग डायपोल मोमेंट तिथे तयार होत नाही. डायपोल म्हणजे काय होतं, एक पूर्ण जास्त असं इलेक्ट्रॉन हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह एक इलेक्ट्रो पॉझिटिव्ह. ओके, तर दोघांमध्ये जेवढा डिफरन्स जास्त असेल तर त्यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड तयार होतो का कोवॅलेंट बॉन्ड तयार होतो. कोवॅलेंट मध्ये सुद्धा दोन आहेत, पोलार आणि नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड. 10 मिनिटांमध्ये मीटिंग आपण क्लोज करूया आणि नंतर आपण कंटिन्यू करूया. ओके, मी तुम्हाला नोटिफिकेशन देईन त्याचं. तर महत्वाचं हे आहे की समजतंय का तुम्हाला, म्हणजे कधी इलेक्ट्रॉन बघा, यात असं मला सांगायचंय की एनएसीएल मध्ये एक इलेक्ट्रॉन पूर एनएसीएल मध्ये आयोनिक बॉन्ड सुद्धा तयार होऊ शकतो. पण कधी, सपोज दोन ऍटम मध्ये आयोनिक बॉन्ड कधी तयार होतात, पूर्ण इलेक्ट्रॉन जाणार कधी आणि शेअर कधी होणार, हे डिपेंड कशामध्ये आहे, दोन्हीच्या इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी मधल्या डिफरन्स मध्ये. जेवढा डिफरन्स जास्त असेल तेवढा काय असणार आहे, आयोनिक बॉन्ड तयार होण्याची चान्सेस जास्त आहे. ओके, नाहीतर कोवॅलेंट आहे. आता एच एस मध्ये तर काय होणार आहे, दोन्ही इलेक्ट्रॉन पॉझिटिव्ह आहेत. ओ सपोज दोन्ही इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहेत, एन एन दोन्ही इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहेत, तर हे काय होणार, यांच्यामध्ये काय होणार, इक्वल शेअरिंग होईल. ओके, आणि इन द कोवॅलेंट बॉन्ड ऑफ इच मॉलिक्युल बिकॉज द बॉन्डेड ऍटम्स आर ऑफ द सेम काइंड दस दे हॅव द सेम इलेक्ट्रॉनिगेटिव्हिटी व्हॅल्यू. ईव्ही जी आहे, त्यांची व्हॅल्यू सेम आहे. त्यामुळे द बॉन्ड दॅट एक्झिस्ट बिटवीन दिस काइंड ऑफ ऍटम इज कॉल्ड नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड. तर नॉन पोलार कोवॅलेंट आणि पोलार कोवॅलेंट कशाला म्हणायचं ते बघा. कोवॅलेंट मध्ये शेअरिंग होतं, नॉन पोलार कोवॅलेंट मध्ये सुद्धा शेअरिंग होतं, कोवॅलेंट पोलार बॉन्ड मध्ये सुद्धा शेअरिंग होतं. आर यू गेटिंग? पण नॉन पोलार मध्ये काय असतात, दोन्ही ऍटम सेम असतात, त्यांच्यामध्ये कोवॅलेंट बॉन्डिंग झालेली आहे. ओके, ऑन द अदर हँड लेट अस लुक ऍट हायड्रोजन क्लोराईड HCl. ओके, यांच्यामध्ये कसं होईल बाबा, यांच्यामध्ये सुद्धा कोवॅलेंट बॉन्डच होईल, पण हायड्रोजनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी किती आहे, 2.1 आणि क्लोरीनची किती आहे, 3.0. तर एक जण जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह, एक जण कमी आहे, त्यामुळं काय होईल सांगा, होईल कोवॅलेंट बॉन्ड. पण त्यांच्या कोवॅलेंट बॉन्ड तो कसा असेल, पोलार कोवॅलेंट बॉन्ड असेल. कसा असेल, पोलार दिसते का, पोलार. ओके, कारण इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी त्यांची व्हॅल्यू मध्ये काय आहे, फरक जास्त आहे. त्यामुळे दस इलेक्ट्रॉन्स इन द टू डिफरंट ऍटम्स इन्वॉल्व्ड इन द बॉन्ड आर अनइक्वली शेअर्ड. त्यामुळे इलेक्ट्रॉन जास्त झुकलेले असतील क्लोरीन कडे, शेअर झालेले असतील, पण माझ्याकडे ठेवणार मी जास्त. सपोज एक तुम्ही चंडू घेतलाय बॉल 10 रुपयाचा आणि 5-5 रुपये तुम्ही 8 रुपये भरले, एकाने 2 रुपये भरले, तर दोघांचं शेअरिंग आहे त्यामध्ये. पण चेंडू माझ्या घरी राहील, तो बॉल जो आहे तो माझ्या घरी राहील, कारण 8 रुपये मी भरलेले आहेत, कारण जास्त पैसे मी दिलेले आहेत. समजतंय का तुम्हाला, म्हणजे त्याच्याकडे इलेक्ट्रॉन असतात, शेअरिंग तर दोन्हीमध्ये आहेत. दिस काइंड ऑफ बॉन्ड फॉर्म्स अ पोलार मॉलिक्युल. त्यामुळे पोलार मॉलिक्युल हे पोलार बॉन्ड तयार करतात. अन इक्वल शेअरिंग मुळे काय होतं माहितीये का, द इलेक्ट्रॉन क्लाउड लीन्स टुवर्ड्स द मोर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इलिमेंट. दिस फॉर्म्स पार्शियल पॉझिटिव्ह अँड पार्शियल निगेटिव्ह चार्जेस. ओके, एकाकडे पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज आहे हायड्रोजन कडे आणि पार्शियल निगेटिव्ह क्लोरीन कडे आहे. बिकॉज द इलेक्ट्रॉन्स रिसाइडिंग मोर ऑन क्लोरीन ऍटम. बघा, इलेक्ट्रॉन जो आहे तो क्लोरीन कडे जास्त आहे, हायड्रोजन कडे कमी, दोघांनी शेअरिंग केलेला आहे. त्यामुळे जास्त भाग जो दिसतो तुम्हाला क्लोरीनचा दिसतो, इथं राऊंड जो शेड केलेला आहे आपण, आणि व्हाईट मध्ये जो आहे तो हायड्रोजन आहे. आणि हे जे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस तयार झालेले आहेत दोन, राईट, त्यामुळे काय तयार होतं माहितीये का, डायपोल मोमेंट. बघा, इन दिस केस द हायड्रोजन ऍटम हॅज लोअर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू, धस इट अक्वायर्स द पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. त्यामुळे त्याच्याकडे पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज आहे, त्यामुळे इलेक्ट्रॉन त्याच्यापासून पुल होतील. शेअर जरी असले त्याच्या हद्दीत राहतील, पण थोडस लांब, घरी नाही राहणार, अंगणात राहणार आणि क्लोरीनच्या घरात राहणार, कळलं का. ऑन दी अदर हँड द क्लोरीन ऍटम विच हॅज अ हायर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू अक्वायर्स द पार्शियल निगेटिव्ह चार्ज अँड इलेक्ट्रॉन्स रिसाइडिंग म्हणजे असतात राहतात मोर ऑन इट्स साइड. त्याच्या साइडकडे इलेक्ट्रॉन जास्त असतील, जरी ते दोन्ही इलेक्ट्रॉन शेअर्ड असतील तरी. बघा, हे इलेक्ट्रॉन म्हणजे हायड्रोजनकडे एवढंच आहे आणि हे पूर्ण जो दाखवलेला आहे. देअरफोर द डायपोल मोमेंट
तयार होतो हे एरोने दाखवलेलं आहे. इज डिरेक्टेड टुवर्ड्स द क्लोरीन ऍटम. क्लोरीन ऍटम कडे जास्त आहे. आता डायपोल मोमेंट मध्ये म्हणजे काय आहे वगैरे जे आहे ते आपण नंतरच्या लेक्चरला बघूया आणि हा बॉन्डचा जो पॉइंट आहे तो संपूया आज. अजून एक लेक्चर घेऊया नंतर, चालतंय का? ओके. डायपोल मोमेंट आणि आपलं आयोनिक कोवॅलेंट बॉन्डचे अजून काही इमेजेस बघायचे आपल्याला, आणि त्यानंतर आयोनिक बॉन्ड बघायचंय, त्यानंतर हायड्रोजन बॉन्ड बघायचंय, त्यानंतर वंडरवॉल फोर्सेस बघायचंय, लंडन डिस्पर्शन फोर्स बघायचंय आपल्याला, आणि त्यानंतर आपल्याला वंडरवॉल फोर्सेसचे जे दोन एक्झाम्पल्स आहेत ते आपण बघणार आहोत. ओके, तर आपण इथं थांबूया आणि नंतरच्या लेक्चरला आपण थोडस कंटिन्यू करूया. आता किती जण टोटली प्रेझेंट आहेत? शेवटपर्यंत 10 जण प्रेझेंट आहेत. बाबांना नोटिफिकेशन तुम्हाला देण्याची गरज नाही आता मला असं वाटतंय, कारण तुम्हाला टाइम टेबल दिलेला आहे आणि हाच मीटिंग आयडी आणि पासवर्ड आपण वापरणार आहे. तरी मी देत राहीन थोडे दिवस तुम्हाला सवय होईपर्यंत. परंतु तुम्ही डायरेक्ट त्यावेळेला यायचं, कुठे यायचं, या लिंकनंच यायचं जोपर्यंत मी झूमचं लेक्चर घेतो तोपर्यंत. नाहीतर मग आपण युट्यूब लाईव्ह थोड्या दिवसात म्हणजे पुढच्या आठवड्यात स्टार्ट करणार आहोत, ज्यावेळेस थोडस राउटर बसेल आणि मोबाईलवरनं मी हे करणार आहे, युट्यूब लाईव्हला जाणार आहे फळ्यावर लेक्चर घेत असताना. त्यावेळेला आपण काय करणार आहे, प्रोटीन कार्बोहायड्रेट लिपिड चे क्लासिफिकेशन वगैरे सगळं ब्लॅकबोर्डवरच आपण शिकणार आहोत, त्याचा सगळा स्टडी. ओके, त्यावेळेस तुम्हाला ते चांगलं समजेल. अजून एन्झाइम हे जे 4 चॅप्टर आहेत ते आपण व्हाइटबोर्डवर घेऊया आणि हा जो चॅप्टर आहे तो आपण 15 ने कम्प्लीट करूया. सायमल्टेनियसली आपल्याला अॅनिमल सिस्टमॅटिक्सचा बी कव्हर करायचं. पहिला ग्लोबोचा आपण आज स्टार्ट करणार होतो, परंतु आज मोस्ट प्रोबॅबली लेक्चर्स होणार नाहीत 4 वाजेपर्यंत असं मला वाटतंय, कारण थोडंसं ऍडमिशन्समध्ये थोडे सगळेजण बिझी असणार आहेत आणि त्यामुळं आपण थोडंसं काय करूया. मी तुम्हाला नोटिफिकेशन देईन किंवा मग आपण तुम्हाला 4 नंतर जमेल का परत कधी घेतलं तर मी 5, 6, 7 वाजता. यस सर. ओके, मग त्या पद्धतीने बी आपण माझ्या घरी तिकडं व्हाइटबोर्ड आहे आणि हे आहे इंटरनेट वगैरे वायफाय वगैरे ते चांगलं चालेल माझं, त्यामुळं आपण काय करूया मी त्या पद्धतीने आपण अरेंजमेंट करूया थोडस आणि बघूया कसं वर्कआउट होतंय ते. So students, I will stop now here and I will give you the further notifications of the next session later on. Till that time, have a nice time ahead, have a nice day and good day to you all. Thank you very much. See you later, meet you later and talk to you later. Thank you very much. I am ending the meeting for all. Thanks a lot. Okay, so have a very nice morning to one and all. Yesterday, just we have taken just the introductory idea about the chemical bonds which are found in the biomolecules. Okay, because it is very important as far as the organic molecules like protein, carbohydrate, lipids, enzymes, vitamins, minerals, DNA, RNA. Okay, all these biomolecules has the chemical bonds in it. Okay, so especially two major bonds, especially two important bonds are found. These are the ionic bonds and the covalent bonds. So the bonds which are found in between amino acid is the peptide bond, which is also one form of covalent bond. Okay, the hydrogen bond which is found in DNA, it is not covalent bond, it is non-covalent or it is very weak bond. Okay, so some bonds are covalent bonds and some are non-covalent bonds. That's why more the important bond which we use in biochemistry is covalent bond. Okay, names can be different: peptide bond, glycosidic bond, diphosphodiester bond, okay, hydrogen bond, van der Waals forces. So bonds can be different. Okay, the terms for the bonds can be different, but what is important here, that whether it is covalent or non-covalent. Okay, because covalent is the stronger bond due to the electron sharing. But prior to start anything else or prior to see the examples of the covalent bonds, just have a look on incovalent bond. That incovalent bond sharing of electron takes place. But what happens, some very funny events occurs
when the two atom tries to combine together, okay, that time if they share their electron with each other, if they share their electron with each other, then what happens? That dipole moment is created. What do you mean by dipole moment? Because we left yesterday's lecture here at the time of when this dipole moment appears. Okay, so today we shall start our topic right from the dipole moment. Okay, so when two atom tries to combine together, tries to react together in order to establish the covalent bond in between them, what happens? The dipole moment is created. Dipole moment. And what is dipole moment? Dipole moment occur when there is a separation of charge in between the two atoms. Those are trying to combine together. Okay. तर जे दोन ऍटम आहेत जे कंबाईन होण्याचा प्रयत्न करत आहेत, जे रिएक्ट होतात, सपोज फॉर एक्झाम्पल एच आहे आणि सीएल आहे, जर त्यांच्यामध्ये सेपरेशन ऑफ चार्ज असेल टोटली, एकदम जे आहे दोन टोकाला, ओके, हायड्रोजन इज टोटली इलेक्ट्रो पॉझिटिव्ह अँड क्लोरीन इज टोटली इलेक्ट्रो निगेटिव्ह, इज इट क्लिअर? सो व्हेन देर इज अ सेपरेशन ऑफ चार्ज, दोन ऍटम असे नाहीत की दोन इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहेत दोन्ही, असे नाहीत की दोन्ही इलेक्ट्रो निगेटिव्ह आहेत, तर एक इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहे एक इलेक्ट्रो निगेटिव्ह आहे, म्हणजे सेपरेशन ऑफ चार्ज आहे. अँड डायपोल मोमेंट अकर्स वेन देर इज अ सेपरेशन ऑफ चार्ज, वेन वन इज हायली इलेक्ट्रो पॉझिटिव्ह अँड वेन वन इज हायली इलेक्ट्रो निगेटिव्ह. ओके, सो द डायपोल मोमेंट इज द मेजर ऑफ पोलॅरिटी ऑफ मॉलिक्युल. सो वेदर द मोर इज द डायपोल मोमेंट, आता आपल्याला यामधला डिफरन्स सुद्धा समजून घ्यायचा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू मधला. ईव्ही जो आहे, जे दोन ऍटम एकमेकाशी कंबाईन किंवा रिॲक्ट होत आहेत यामध्ये, तर त्यांची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सुद्धा चेक करणं महत्वाचं आहे. बिकॉज दॅट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स डिटरमाइन्स ऑर डिसाइड्स दॅट वेदर द पोलार कोवॅलेंट बॉन्ड ऑर द नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड इज गोइंग टू बी एस्टॅब्लिश्ड इन बिटवीन दीज टू ॲटम्स. सो दॅट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज नथिंग बट द एबिलिटी ऑर द कपॅसिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर ॲटम इन अ केमिकल बॉन्ड टू अट्रॅक्ट इलेक्ट्रॉन टुवर्ड्स इट. ओके, सो वेन दीज टू ॲटम्स, जे कोणते दोन ॲटम आहेत जे एकमेकांशी रिॲक्ट होण्याचा प्रयत्न करत आहेत, बॉन्डिंग त्यांच्यामध्ये होते, तर एक हायली इलेक्ट्रो पॉझिटिव्ह असेल आणि एक हायली इलेक्ट्रो निगेटिव्ह असेल, आणि दोन्ही इलेक्ट्रॉन जर शेअर करत असतील तर इलेक्ट्रॉनचा कल जो आहे किंवा इन्क्लाइन जे होतात ते इलेक्ट्रो निगेटिव्ह ॲटमकडं. ओके, म्हणजे इलेक्ट्रो निगेटिव्ह जो ॲटम आहे त्या दोन्हीमध्ये त्याच्याकडे इलेक्ट्रॉन जास्त खेचले जातील, जरी ते इलेक्ट्रॉन शेअर करत असतील तर. ओके, त्यामध्ये इलेक्ट्रो पॉझिटिव्ह ॲटमचा सुद्धा इलेक्ट्रॉन आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमचा सुद्धा काय आहे, इलेक्ट्रॉन आहे, दोन्ही इलेक्ट्रॉन एकमेकांशी शेअर केलेले आहेत, पण शेअर केलेले इलेक्ट्रॉन्स कुणाकडे जास्त असे झुकलेले असतात, इन्क्लाइन असतात. ओके, दिस इज द डायपोल मोमेंट, कारण इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीकडे ते जास्त जे आहे ते अट्रॅक्ट होतात बिकॉज ऑफ दिस ईव्ही व्हॅल्यू, म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स. ओके, अँड दिस इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यूज आर फाउंड इन युअर पिरियॉडिक टेबल एज वेल. सो बेस्ड ऑन लायनस पॉलिंग स्केल, fluorine is the most electronegative element, while francium is the least electronegative atom in whole element in whole periodic table. Is it clear? So this bonding pattern, you know, actually we are going to emphasize and focus upon the protein carbohydrate lipids which are found in our body, and these are the organic biomolecules, but before of which it is very important to have a just snap look on this the trends in periodic table, that how electronegativity increases from left to right. Okay, electronegativity increases, ionization energy increases from left to right. Okay, when you go from left to right, right? And atomic size increases from top to bottom, right? Electronegativity increases from bottom to top. Okay, and ionization energy increases from bottom to top. Are you getting? So just try to understand these trends. Okay, and what do you mean by atomic mass? So how there is a trend in atomic mass, can anybody tell me in the form of chart there? Okay, so the first two, atomic size. What is the trend in atomic size? Increases from top to bottom, right?
And this modern periodic table is based on which concept? On atomic size, atomic. Okay, simple. I am asking you a very simple question. Then and then only we shall proceed. If at least, if none of you is able to give an answer, then I won't able to proceed further. Can anybody tell me this modern periodic table is based on the atomic number or atomic mass? How there is misnumbering? H1, okay, helium-2, lithium, barium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon. Okay, then sodium, magnesium. So how this numbering takes place, or based on their atomic number or atomic mass? And who discovered this modern periodic table? Where the metals are found, in S block, P block, D block, or F block? Alkali metals and alkaline earth metals. What are lanthanides and actinides? Where does it found? In SPDF, where? In which block of the periodic table? Okay, just try to answer my first question, that this modern periodic table is based on dash dash, atomic number, atomic mass, both of these or none of these? Can anybody tell me? Total 10, 11 students are present over here, and none of you is able to give an answer. I know that we are learning the biochemistry, but we shall enter into the bio later, but just clear your basics of the chemistry. These are very fundamentals of basics of the chemistry, which you must know. Atomic number. Okay, Vaishnavi Dabade. Thank you very much. Fine. So, this is very important to be understood with. आता बघा यामध्ये एस ब्लॉक मध्ये इकडं कडला ओके इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहेत सगळे राईट एस ब्लॉक मध्ये जे अल्कली मेटल्स आणि अल्कलाइन अर्थ मेटल्स आहेत त्यामध्ये कोणकोण येतात एस ब्लॉक मध्ये हायड्रोजन लिथियम सोडियम पोटॅशियम ओके किंवा मग बेरियम अल्कलाइन अर्थ मेटल मध्ये कोण येतात मॅग्नेशियम ओके कॅल्शियम सिरिशियम बेरियम रेडियम ओके हे सगळे अल्कलाइन अर्थ मेटल्स आहेत काय म्हणायचं बघा ना अल्कलाइन अर्थ मेटल्स काय म्हणायचं त्यांना ओके लेट इट बी नाव हे जे मेटल्स आहेत हे इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहेत आणि इकडे जर तुम्ही बघितलं 17व्या ग्रुप मध्ये किंवा कॉलम मध्ये फ्लोरिन आहे क्लोरिन आहे ओके ब्रोमिन आहे आयोडीन आहे हे काय आहे इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे आता या दोन्ही मध्ये जर बॉन्डिंग झाली तर डायपोल मोमेंट क्रिएट होईल किंवा आपण म्हणत जर दोन्हीने शेअर केले इलेक्ट्रॉन्स इलेक्ट्रॉन जर शेअर केले तर इलेक्ट्रॉन जरी शेअर केलेले असले एन एन ए सी एल मध्ये इलेक्ट्रॉन शेअरिंग झालेलं आहे सपोज कोव्हॅलेंट बॉन्ड तयार झालेला आहे तर इलेक्ट्रॉन्स जास्त कुणाच्या हद्दीत असतील म्हणजे इन्क्लाइन असतील ओके कुणाचे असतील एन एच का सी एलच्या इलेक्ट्रो पॉझिटिव्ह कडे असतात का इलेक्ट्रो निगेटिव्ह कडे असतात ते सांगा कॅन एनीबडी टेल मी सून आतापर्यंत आपण बघितलेलं आहे याच्या अगोदरचे बेसिक्स कोणाकडे असतील एन ए ऑर सी एल ओके इलेक्ट्रोनिगेटिव्ह कडे असतील म्हणजे सी एल कडे राईट थँक्यू व्हेरी मच तर तुम्हाला हा कॉन्सेप्ट समजलेला डायपोल मुवमेंटचा समजलेला आहे कारण जे ज्या दोन ऍटम मध्ये ते बॉन्डिंग होत आहे कोव्हॅलेंट बॉन्ड तयार होत आहे एस्टॅब्लिश होत आहे त्यांच्यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीचा जो डिफरन्स आहे तो जास्त आहे आणि जेवढा जास्त असेल तेवढं ते काय असेल बघा आता जर प्रमाणापेक्षा जर जास्त असेल तो डिफरन्स तर मग आयोनिक बॉन्ड तयार सुद्धा आयोनिक बॉन्ड तयार होतो आता बघूया पुढे आपण लक्षात घ्या द डिफरन्स इन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यूज ऑफ द ऍटम्स इन अ मॉलिक्युल ऑर कंपाऊंड डिटरमाइन्स द टाइप ऑफ बॉन्ड अँड पोलॅरिटी ऑफ बॉन्ड दॅट इज फॉर्म्ड बघा आपण दोन बॉन्डवर जास्त फोकस केले सध्या आयोनिक बॉन्ड अँड कोव्हॅलेंट बॉन्ड सो व्हेन आयोनिक बॉन्ड विल बी फॉर्म्ड अँड व्हेन कोव्हॅलेंट बॉन्ड विल बी फॉर्म्ड कॅन एनीबडी टेल मी वेन आता इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यूवर डिपेंड आहे पण इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यूची एक आपल्याला पर्टिक्युलर व्हॅल्यू दिली पाहिजे स्पेसिफिक व्हॅल्यू दिली पाहिजे की कधी कोव्हॅलेंट बॉन्ड तयार होईल कधी आयोनिक बॉन्ड तयार होईल ओके आता बघा लक्षात घ्या वेन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू इज लेस दॅन 2.0 म्हणजे मोर दॅन 2.0 आहे मोर दॅन 2.0 पेक्षा जर तो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स त्यांच्या दोघात मधला डिफरन्स जो आहे तो 2.0 पेक्षा जास्त असेल तर आयोनिक बॉन्ड क्रिएट होतो
ओके आता कोवॅलेंट बॉन्ड मध्ये दोन टाइपचे बॉन्ड्स आहेत पोलार कोवॅलेंट बॉन्ड अँड नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड ओके सो व्हेन दीज टू बॉन्ड्स विल बी फॉर्म्ड जर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू 0.5 म्हणजे इलेक्ट्रोनेगेटिव्हिटीचा डिफरन्स जो आहे त्या दोन ऍटमच्या एलिमेंटच्या मधला 0.5 आणि काय आहे 2.0 च्या मध्ये असेल ओके अर्धा ते दोनच्या मध्ये असेल म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त आणि दोन पेक्षा कमी असेल तर पोलार कोवॅलेंट तयार होईल काय होईल पोलार कोवॅलेंट राईट आणि डिफरन्स जर 0 ते 0.5 असेल च्या मध्ये असेल 0 ते अर्ध्याच्या मध्ये असेल इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स दोन कशामधला एलिमेंट मधला तर नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड तयार होतो ओके इज इट क्लिअर द कंडिशन्स टू फॉर्म आयोनिक बॉन्ड द कंडिशन्स टू फॉर्म पोलार कोवॅलेंट द कंडिशन्स टू फॉर्म ऑर एस्टॅब्लिश द नॉन पोलार कोवॅलेंट आयोनिक बॉन्ड कधी तयार होईल कोवॅलेंट बॉन्ड कधी तयार होईल इट डिपेंड्स ऑन द इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स बिटवीन दीज टू ऍटम्स ओके अँड आय एम व्हेरी टेलिंग यू द स्पेसिफिक व्हॅल्यूज दॅट इफ इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स इज लेस मीन्स मोर दॅन 2.0 दोन पेक्षा जास्त जर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स त्यांच्या मध्ये असला तर आयोनिक बॉन्ड काय होईल 0.5 ते 2 मध्ये काय होईल कोवॅलेंट पण पोलार टाईपचा 0 ते 0.5 म्हणजे थोडासा जरा कमी डिफरन्स आहे पण तरीही कोवॅलेंट बॉन्ड तयार होईल नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड तयार होईल याच्यापेक्षा कमी असेल तर मग तो वीक बॉन्ड तयार होतात जसे आता आयोनिक आणि कोवॅलेंट तसे ऍज कम्पेअर टू हायड्रोजन बॉन्ड वंडरवॉल फोर्सेस हे स्ट्रॉंग आहेत राईट An ionic bond is formed when the difference in electronegativity values of the element is greater than or equal to 2.0. As a unit, kya hai EV, small e capital V, electronegativity value. Okay. A non-polar covalent bond is formed when the difference in electronegativity value is equal to or less than 0.5. Right. And on the other hand, a polar bond is formed when the difference in electronegativity values is greater than 0.5 EV but is less than 2.0 EV okay so this is here this diagram can be shown like this the type of bond okay first here the first peak or the first or equation can be shown as the ionic bond formation the second one is the polar covalent and the third one is the non-polar covalent okay so second and third peak is for covalent but one is polar and one is non-polar okay so ionic bond is formed in between sodium chloride madhe kay zale baka chlorine chi electronegativity value kiti ahe 3.0 ahe आणि सोडियमची किती आहे -0.9 इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी तर डिफरन्स किती झाला त्यांच्या मधला 2.1 म्हणजे दोन पेक्षा जास्त झालेला आहे डिफरन्स इथं तर कोणता बॉन्ड तयार होईल त्यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड तयार होईल कळलं का नाही सोडियम क्लोराईड मध्ये कारण क्लोरीनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू किती आहे 3 सोडियमची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू किती आहे -0.9 तर दोन्ही मधला इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स किती झाला 2.1 म्हणजे दोन पेक्षा जास्त झालं दोन पेक्षा जास्त जर ईव्ही असेल तर आयोनिक बॉन्ड तयार होईल आता हायड्रोजन क्लोराईड बघा HCl Cl किती आहे ऍज युजुअल 3.0 इलेक्ट्रोनेगेटिव्ह व्हॅल्यू हायड्रोजनचे किती आहे -2.1 डिफरन्स किती आला इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यूचा 0.9 आणि टाईप ऑफ बॉन्ड काय असेल पोलार कोवॅलेंट कारण पोलार कोवॅलेंटला कंडिशन काय आहे 0.5 ते 2 मध्ये असायला पाहिजे 0.9 त्याच्यामध्ये व्हॅल्यू येते त्यामुळे पोलार कोवॅलेंट आता नॉन कोपोलार मध्ये बघा HH दोन्ही सेम आहेत इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहेत हायड्रोजन गॅस H2 हायड्रोजनची किती आहे 2.1 2.1 आता दोन्ही झिरो झालं दोघांमधला डिफरन्स काय झालं 0 तर काय तयार होईल 0 ते 0.5 मध्ये जर इलेक्ट्रोनेगेटिव्ह व्हॅल्यू असेल तर काय होईल नॉन पोलार कोवॅलेंट तयार होईल नॉन पोलार कोवॅलेंट and this one is can also be shown electron transport from Na to Cl baka ionic bond tayar hote mhanje sodium atom has one valence electron ahe tacha madhe and chlorine atom has 7 valence electron ahe okay now penultimate shell madhe jar sodium je baghitla tar octet purna tar tyana ek electron jar ultimate shell madla mhanje shevatcha last atomic orbital madla jar ek electron dila chlorine la chlorine cha octet purna hoil ani yacha hi je सेकंड लास्ट ऑटॉमिक ऑर्बिटल मध्ये ऑक्टेट पूर्ण असल्यामुळे त्याचंही ऑक्टेट पूर्ण होईल
त्यामुळे यामध्ये शेअरिंग केली जात नाही आयोनिक बॉन्ड, कारण इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स हा 2 पेक्षा जास्त आहे, त्यामुळे शेअरिंग होत नाही, इलेक्ट्रॉन हे ट्रान्सफर केले जातात. हे तर बेसिक तुम्हाला राईट फ्रॉम 11 स्टँडर्ड माहित आहे. ओके, व्हेन इलेक्ट्रॉन इज बीइंग ट्रान्सफर्ड फ्रॉम वन ऍटम टू अनदर देन आयोनिक बॉन्ड फॉर्मेशन टेक्स प्लेस, अँड व्हेन इलेक्ट्रॉन इज बीइंग शेअर्ड बिटवीन द ऍटम्स विच आर इन द कोवॅलेंट बॉन्डिंग, त्यांच्यामध्ये काय होतं, कोवॅलेंट बॉन्ड तयार. राईट, हे समजलं का तुम्हाला? नाउ सोडियम नाउ कॅरीज अ पॉझिटिव्ह चार्ज बिकॉज इट हॅज मोर प्रोटॉन्स दॅन इट हॅज इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन पेक्षा प्रोटॉन जास्त आहेत. क्लोरीन नाउ कॅरीज अ निगेटिव्ह चार्ज बिकॉज इट हॅज मोर इलेक्ट्रॉन्स दॅन इट हॅज प्रोटॉन्स. द अट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन द आयन्स होल्ड देम टुगेदर टू क्रिएट दिस. ओके, आता क्लासिफाय करा, हा तुम्हाला होमवर्क आहे. क्लासिफाय इच मॉलिक्यूल एज हॅव्हिंग अ पोलार or a non-polar covalent bond. Then draw the dipole moment for each molecule. Pratyekacha dipole moment tumhala draw karaycha aahe. Indicate the partial positive side and the partial negative side. Ata char panch tumhala example CO2 carbon dioxide ek dilela aahe, H2O dilela aahe, CH4 dilela aahe, HBr dilela aahe ani NH3 yancha tumhala kay karaycha aahe, dipole moment draw karaycha aahe. Is it clear? Pahilyanda tar classify karaycha aahe. स्क्रीनशॉट घ्या याचा किंवा मग लिहून घ्या. बघा, अ पोलार अँड अ नॉन पोलार कोवॅलेंट बॉन्ड. कोवॅलेंट बॉन्ड होतोय, परंतु पोलार कोवॅलेंट आहे का नॉन पोलार पोलार कोवॅलेंट बॉन्ड आहे, यासाठी तुम्हाला काय ब्राउज किंवा सर्च करावं लागेल की इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू दोघांची किती आहे, मग ते मायनस करून डिफरन्स बघावं लागेल. मग डिफरन्सच्या व्हॅल्यूज नुसार तुम्हाला बघावं लागेल की पोलार आहे का नॉन पोलार. पोलार पोलार कोवॅलेंट साठी किती व्हॅल्यू असायला लागते, 0.5 to 2 मध्ये डिफरन्स सारखा डिफरन्स असायला पाहिजे दोन ऍटमच्या इलेक्ट्रॉनिगेटिव्हिटी व्हॅल्यू मधला. ओके, नॉन पोलार कोवॅलेंट साठी काय पाहिजे, 0 to 0.5 च्या मध्ये पाहिजे. ओके, तर हे तुम्हाला इथं सांगायचं आहे. राईट, आणि आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला जे मला ते ग्रुपवर तुम्हाला पाठवायचं तुम्हाला आन्सर. आता बघा, इलेक्ट्रॉनिगेटिव्हिटी डिफरन्स अँड द टाईप ऑफ बॉन्ड हे तर तुम्हाला माहित आहे. ओके, या सूत्रानुसार या फॉर्म्युलानुसार जे आहे ते टाइप ऑफ बॉन्ड तुम्ही समजून घ्या. ओके, आता आयोनिक बॉन्ड जे आहे द इलेक्ट्रॉन मूव्ह फ्रॉम सोडियम टू क्लोरीन. ओके, क्लोरीन ऑक्टेट पूर्ण झालं, पॉझिटिव्हली चार्ज्ड Na नेगेटिव्हली चार्ज्ड Cl अट्रॅक्ट्स इच अदर अँड आर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी बॉन्डेड इलेक्ट्रॉनिकली बॉन्डेड टुगेदर. ओके, covalent bond kai electron cannot move independently, the atoms form bonds by sharing the electrons. Simply this is just to clear the idea. Ata baghuya apan weak bond, van der waal forces, tyacha madhe don ahet, london dispersion forces and dipole dipole forces and hydrogen bonding. हे सगळे van der waal forces आहेत. van der waal नावाच्या बाबांना, म्हणजे महाराज जो काही साइंटिस्ट आहे, समजलं का नाही, त्यांनी काय केलेलं आहे, हे डिस्कवर केलेलं आहे. त्यामुळं वीक बॉन्ड जो असतो, आता आपल्या डीएनए मध्ये सुद्धा, आपल्या आपल्या बायोमॉलिक्युल मध्ये सुद्धा असतात, स्ट्रॉंग बॉन्डही असतात, वीक बॉन्डही असतात, दोन्ही प्रकारचे बॉन्ड तुम्हाला यामध्ये मिळतात. इज इट क्लिअर? आता मला तुम्ही सांगा फर्स्ट ऑफ ऑल की आतापर्यंतच जे झालेलं आहे ते तुम्हाला समजलं का? इज इट क्लिअर? चला, एक दोघांनी इथं सांगितलं म्हणजे जे आहे ते आपण पुढं प्रोसीड करू शकतो. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? ओके, क्लिअर झालेलं आहे आतापर्यंत. ओके, थँक्यू. आता बघूया आपण लंडन डिस्पर्सन, दोन टाईपचे यामध्ये वंडर वॉल फोर्सेस आहेत, ते आपण यामध्ये पाहूया. ओके, तुषारला समजलेलं आहे, वैष्णवीला समजलेलं आहे. ओके, आता फर्स्ट ऑफ ऑल वंडर वॉल फोर्सेस मध्ये काय असतं ते बघूया आपण. आज एक डच सायंटिस्ट आहे, ओके, जोहान्स डायडेरिक वंडर वॉल्स, त्याचं सरनेम आहे ते, असू नका. ओके, डिस्टन्स डिपेंडंट इंटरॅक्शन बिटवीन ऍटम्स ऑर मॉलिक्युल्स, त्यांच्यातला इंटरमॉलिक्युलर फोर्स कसा आहे. जर इंटरमॉलिक्युलर, द इंटर म्हणजे इन बिटवीन, मॉलिक्युल मधला जो फोर्स आहे इन बिटवीन, ओके, इंटरमॉलिक्युलर फोर्स तो जर कमी असेल तर तो वंडर वॉल फोर्स आहे. ओके, देर आर टू टाइप्स ऑफ वन डर वॉल फोर्सेस, वीक लंडन डिस्पर्शन फोर्सेस अँड स्ट्रॉंगर डायपोल डायपोल फोर्सेस. ओके, दोन टाइपचे फोर्सेसला मिळून इथं वन डर वॉल फोर्सेस म्हटलेले, त्यामध्ये वीक सुद्धा असतो फोर्स आणि थोडा स्ट्रॉंग सुद्धा असतो. आता बघूया आपण कसं होतं ते. आणि हे आहेत वन डर वॉल, डायडेरिक
जोहान्स काय आहे त्यांचं नाव जोहान्स डायडेरिक वंडरवॉल. ओके त्यांचं इथं फोटो दाखवलेला आहे. आता बघूया द लंडन डिस्पर्शन फोर्सेस द वीकेस्ट ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस अँड एक्झिस्ट बिटवीन ऑल टाइप्स ऑफ मॉलिक्युल्स. हा सगळ्यात कमी वीक असलेला बॉन्ड आहे लंडन डिस्पर्शन फोर्सेस. द मोर इलेक्ट्रॉन्स अ मॉलिक्युल हॅज, जेवढे जास्त इलेक्ट्रॉन असतील द स्ट्रॉंगर द लंडन डिस्पर्शन फोर्सेस आर. बघा त्यांच्यामधील इक्वेशन, त्यांच्यामधील सूत्र सुद्धा समजून घ्या. ओके कोण कोण इथं नोटेशन कोण करते रे. बरं चला जसं समजलं तसं पुढचं बी सांगा. पुढचं समजलं का पुढचं वाक्य, जेवढे इलेक्ट्रॉन जास्त असतील मॉलिक्युलला तेवढे काय आहेत लंडन डिस्पर्शन फोर्सेस जास्त आहेत. आता तिसरं आहे सिन्स द इलेक्ट्रॉन्स मूव अराउंड अ लॉट दे ऑफन आर अनइवनली डिस्ट्रीब्युटेड ऑन एन ऍटम ऑर मॉलिक्युल दॅट क्रिएट्स अ टेम्पररी डायपोल मोमेंट. कळलं का नाही, जेवढे जास्त इलेक्ट्रॉन असतील अनइवनली डिस्ट्रीब्युटेड म्हणजे काय आहे अनइवनली डिस्ट्रीब्युटेड म्हणजे एकाकडे जास्त इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट झालेले आहे एक शेअर जरी झालेले असले तरी. समजले का नाही, मग त्यांच्यामध्ये काय होतं टेम्पररी डायपोल मोमेंट क्रिएट होतो हे तर तुम्हाला माहित आहे. मोर इलेक्ट्रॉन्स वन साइड ऑफ ऑन वन साइड ऑफ ऍटम, त्यावेळेस एका साईडला जास्त इलेक्ट्रॉन असतील मीन्स मोर निगेटिव्हली चार्ज असेल तो, आणि ज्याच्याकडे कमी असतील ओके तो इलेक्ट्रो पॉझिटिव्ह असेल. दिस मेक्स ऍटम्स ऑर मॉलिक्युल्स अट्रॅक्ट विथ इच अदर अकॉर्डिंग टू द रूल ऑफ नेचर दॅट अपोजिट चार्जेस अट्रॅक्ट विथ इच अदर. ओके सो द सेकंड वन इज द डायपोल डायपोल फोर्सेस. सो डायपोल मीन्स द सेपरेशन बिटवीन पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्ज. पोल, टू पोल्स आर देयर पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह, दॅट्स व्हाय इट इज कॉल्ड एज डायपोल. ओके सो द डायपोल डायपोल फोर्सेस आर इंटरॅक्शन्स बिटवीन मॉलिक्युल्स विच हॅव permanent dipoles, one side slightly positive and one side slightly negative. Okay ata doni hi pahilyanda vegale je aves hote te aves highly electro positive hota ek jan ek highly electro negative hota and donka madhe jar sharing zali to highly electro positive kay hoil slightly negative hoil and highly electro negative kasa hoil slightly positive hoil he samjun gya dipole dipole forces. So the poles are created when one side of the molecule attracts electrons more than the other. samajhla karan hcl madhe karan ek jan khupach jasta stronger ahe jari share kartoy share kela tari electron tyacha kadach ahe. in hcl the electrons spend more time around the chlorine. hcl madhe je ahe okay 10 minutamade aplo jar samplan ahe tar apan restart karuya 10 minutat apan sampanacha prayatna karuya chaljela. okay इन एच सी एल द इलेक्ट्रॉन स्पेंड मोर टाइम अराउंड क्लोरिन. क्लोरिनच्या अराउंडला एच सी एल मध्ये जे आहे एच सी एल मध्ये दोन आहेत एच आणि सी एल, तर इलेक्ट्रॉन जे आहेत ते मोर टाइम स्पेंड कुठे करतात क्लोरिनच्या अराउंड करतात. देन इट्स लेस अट्रॅक्टिव्ह पुअर पार्टनर हायड्रोजन. पुअर पार्टनर कोण आहे त्यांचा हायड्रोजन आहे. ओके सो अपोजिट अट्रॅक्ट्स हे तर तुम्हाला माहिती आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह. बघा हे निगेटिव्ह कडं कळलं का नाही, हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह. ओके तर अपोजिट अट्रॅक्ट्स हे तर तुम्हाला माहितीच आहे. हायड्रोजन बॉन्डिंग आता बघूया. हा वीक बॉन्ड हायड्रोजन बॉन्डिंग इज द स्ट्रॉंगेस्ट ऑफ द वंडरवॉल फोर्सेस. आता वंडरवॉल फोर्सेस मधला वीकेस्ट त्यांच्यामध्ये सुद्धा वंडरवॉल फोर्स मधलाच एक एक्झाम्पल आहे हायड्रोजन बॉन्डिंग आणि लंडन डिस्पर्शन फोर्स. आता हायड्रोजन बॉन्डिंग जे डीएनए मध्ये मिळते हे खूप महत्वाचं आहे. कधी होतं हायड्रोजन बॉन्डिंग कधी म्हणायचं, ओके कोणाकोणाशी बॉन्ड केल्यावर हायड्रोजन बॉन्ड म्हणायचं त्याला, हे महत्वाचं आहे. तर हायड्रोजन बॉन्ड हा स्ट्रॉंगेस्ट आहे वंडरवॉल फोर्सेस मधला, जेवढे काही वंडरवॉल फोर्सेसचे टाइप्स ऑफ बॉन्ड आहेत त्याच्यामध्ये हा स्ट्रॉंगर बॉन्ड आहे. इट इज अ स्पेशल फॉर्म ऑफ डायपोल डायपोल फोर्सेस. ओके कारण डायपोल डायपोल फोर्सेस हा काय आहे स्ट्रॉंगर आहे बरोबर. सो व्हेन नायट्रोजन ऑक्सिजन अँड फ्लोरिन बॉन्ड्स विथ हायड्रोजन, हायड्रोजन बरोबर कोणकोण बॉन्ड व्हायला पाहिजे नायट्रोजन ऑक्सिजन अँड फ्लोरिन ज्यावेळेस बॉन्ड होतात कुणाबरोबर हायड्रोजन बरोबर, तर ते हायड्रोजन बॉन्डिंग होतं त्यांच्यामध्ये. ओके सो दे हॉग द इलेक्ट्रॉन्स सो मच दॅट इट फॉर्म्स अ व्हेरी स्ट्रॉंग केस ऑफ अ डायपोल. ते धरून ठेवतात होल्ड करतात त्यांच्यामध्ये काय होतं मग डायपोल मोमेंट क्रिएट होतो. त्यामुळं हा वंडरवॉल फोर्सेस मधला स्ट्रॉंगर बॉन्ड आहे हायड्रोजन बॉन्ड. One example of hydrogen bonding is the bond between
the colorless, odorless molecule, dihydrogen monoxide. Dihydrogen monoxide, आपण ज्याला म्हणतो त्याला आपण सिंपली एच टू म्हणतो. एच टू म्हणजे वॉटर, हे सगळ्यांना माहित कळतं. परंतु त्याचं बघा केमिकल नेम काय आहे, डायहायड्रोजन म्हणजे दोन हायड्रोजन एच टू असल्यामुळं, मोनॉक्साईड एक ऑक्सिजन असल्यामुळं डायहायड्रोजन मोनॉक्साईड. तर द बेस्ट एक्झाम्पल आहे टू स्टडी द हायड्रोजन बॉन्डिंग इज द बॉन्ड बिटवीन द कलरलेस, ऑर्डरलेस, टेस्टलेस, ओके असा असलेला मॉलिक्युल डायहायड्रोजन मोनॉक्साईड विच इज ऑल्सो नोन एज एच टू ओ. अँड हियर यू कॅन सी, हा नाही बरं का, एच टू एच टू ओ मधला बॉन्ड म्हणतो मी, एच टू एच टू ओ मधला बॉन्ड हा एच हाय, एका एका एच टू मॉलिक्युलचा एच आणि एका एच टू मॉलिक्युलचा ओ यांची मधली जी बॉन्डिंग असेल ती हायड्रोजन बॉन्ड आहे. समजलं का नाही, इंटर इंटर मॉलिक्युल म्हणजे आत मॉलिक्युलच्या आतमध्ये नाही, इंट्रामॉलिक्युलर जो आहे तो बॉन्ड तो हायड्रोजन बॉन्ड नाही, तर हा या दोन्हीच्या मधला हायड्रोजन बॉन्ड आहे. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? ओके, आता ह्यामध्ये आपण हायड्रोजन बॉन्डिंग वगैरे या सगळ्या गोष्टी शिकलेलो आहोत, वंडरवॉल फोर्स शिकलेला आहे, ओके इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन जे आहे डायपोल डायपोल मोमेंट मध्ये ते आपण शिकलेलं आहे, आणि आयोनिक आणि कोव्हॅलेंट बॉन्ड हेही आपण यामध्ये शिकलेलो आहोत. ओके, इफ यू आर हॅव्हिंग एनी प्रॉब्लेम, एनी क्वेश्चन, एनी क्वेरीज, एनी डिफिकल्टीज, देन फील फ्री टू आस्क. समजलंय का आतापर्यंत तुम्हाला? इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? स्क्रीन शेअरिंग मी पॉज केलेली आहे. आणि माझ झालेलं आतापर्यंतच आपण शिकलेलो हे समजलेलं आहे? यस, समजलेलं आहे. Now here we can complete the first point of this first chapter, that is the introduction to the chemical bonds which are found in the biomolecules. So right from the day after tomorrow we shall continue with the second point of the first chapter, and that is nothing but the structure of water molecule vagere apan just shiknar, because water is the indispensable element of our body, indispensable ani क्विंटेसेन्शियल, एवढा इसेन्शियल म्हणजे अत्यावश्यक आहे, इसेन्शियल नाही, क्विंटेसेन्शियल राईट असणारा आहे आपल्या बॉडी मधला मॉलिक्यूल. तर त्याच्याबद्दल आपल्याला डिटेल मध्ये शिकायचं आहे, कारण तुम्हाला याच्यामध्ये तर हे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, लिपिड, एन्झाइम्स, व्हिटॅमिन्स, डीएनए, आरएनए, मिनरल्स हे तर असणारच आहेत बायोकेमिस्ट्री मधले बायोमॉलिक्युल्स. बट अपार्ट फ्रॉम दिस, बिसाइड्स दीज बायोमॉलिक्युल्स, इन फर्स्ट चॅप्टर वी आर गेटिंग इंट्रोड्यूस विथ the water molecule in detail and in depth. Okay, so we shall stop here then, and if it is possible today to continue with the paper third, okay, animal systematics and diversity, in which we will get introduced with the phyla, globosa, which is the apple, snail, copper.